वाहतुकीला शिस्त लागण्यासाठी सोलापूर शहर पोलीस आयुक्तालयात आजपासून विशेष मोहीम चालू करण्यात आलेली आहे। या मोहिमेअंतर्गत नो एंट्री, एक्सेस पॅसेंजर, रॉंग साईडने येणे, कॉर्नर पार्किंग, वाहतुकीला अडथळा होणारी वाहने अशावर मोठ्या प्रमाणात कारवाई सुरू करण्यात आलेली आहे, जेणेकरून आपल्या शहरातील वाहतूक अस्ताव्यस्त दिसत आहे आणि त्याचा संदेश बाहेर चुकीचा संदेश जातो। आपल्या सोलापूर शहराचं नाव खराब होतं। या दृष्टीनं आपली वाहतूक सुरळीत व्यवस्था करण्यासाठी ही मोहीम आयोजित करण्यात आलेली आहे। व त्यात हेल्मेट असेल, हेल्मेट जनजागृती वगैरे आम्ही गेल्या 15 दिवसापासून करत आहे। वाहतुकीला जी शिस्त लागण्यासाठी त्या पद्धतीने जनजागृती केलेली आहे। आता प्रत्यक्ष रस्त्यावर उतरून कारवाई सुरुवात करण्यात आलेली आहे।